तर मित्रांनो नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये। तर माझा आयफोन 8 जे आहे त्याचे जे केबल होता तो खराब झालेला, त्यामुळे मी फ्लिपकार्टवरून नवीन एक अंबरनेच्या समजा वेबसाईटवरून केबल ऑर्डर केलेला। बघू शकता जास्त व्हाईट होते ते। आता पार्सल आले, त्याची मी अनबॉक्सिंग करणार आहे आणि बघू कसं म्हणजे याच्यामध्ये आतमध्ये चांगल्या प्रकारची पिन असेलच। बघू शकता अडॅप्टर नाही आहे माझ्याकडे, अडॅप्टर मी दुसऱ्या वेबसाईटवरून ऑनलाईन परचेस केलेलं आहे, कारण की याच्यावरून येत नव्हतं, कॅन्सल झालेलं। तर बघू शकता आता एक मिनिट मी खोलायला देतो। खोल। पॅकिंग अशी मस्त अशा प्रकारे पॅकिंग आलेली आहे। याच्यात त्याच्यावर वरी लिहिलेलं आहे वन लेस्ट अँगल इन युअर लाईफ, आणि वरी ब्रँडचं नेम आहे, ते बघू शकता तुम्ही। खोल। एक मस्तपैकी एका कॅरी बॅगमध्ये मस्त पाऊचमध्ये पॅकिंग आलेली आहे। त्यामध्ये आतमध्ये एक बॉक्स बघू शकता। तर अशा प्रकारचं केबल आहे बघा, एकदम क्लीन कंडिशनमध्ये आहे। खोल एक खोल नाही। बघू शकता फिनिशिंग याची एकदम जबरदस्त आहे। लाइटिंग आयफोन 8 साठी मी मागवलेले आहे चार्जर। आणि टाइप सी आहे, जे की माझ्याकडे याचा अडॅप्टर नसल्यामुळं मी आणखीन अडॅप्टर मागवलेलं आहे ॲमेझॉनवरून, आणि हे फ्लिपकार्टवरून मागवलेलं आहे। म्हणजे आतमध्ये दुसरं काही एक नाही, एक असं आहे बघा, एक असं आहे हे आलेलं आहे। चला मित्रांनो, बाय, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये।